ओम गुरुदैव दत्त. श्री नवनाथ भक्तिसार अध्याय 32. श्री गणेशाय नमः. जय जगद्गुरु द्वारा जगदा श्रीता रुक्मिणी वरा दीनबंधू दया सागरा वीरा सुरवरा तू एक. तरी ऐसा प्रभू समर्थ सर्वा सुरवरा प्रति जैसा मगवा. तरी आता कृपा नवा ग्रंथ तरी ऐका. मागील अध्यायी कथन चौरंगी बैसविले तपाकारण. उपरी गोरक्ष मच्छिंद्रनाथ गिरणारी पर्वती पोचले परी आनंद भरित प्रेमे वदलिला मच्छिंद्रनाथ. पुढे पाहत चात्रीसूत आनंद डोही बुडाला. मच्छिंद्रा ते कवळणे हृदयी म्हणे माझी आली सगी आई. चक्षु मिळले तुझे ठाई पाय पाळसा परी. जैसे इंदूचे आगमन तिकडे चेहला व समुद्र जीवन. तेवी तुझे मार्ग करून चक्षु वेधले माझे बा. तरी आता असो कैसे माझे मला भेटले पाडसे. तरी वासा सांडून आम्हास जाऊ नको पुढारा. ऐसे धृती मरती ऐक्य झाली उभयंता व्यक्ती. जैसे जळाप्रती ऐक्य होय मिळविता. मग नाना गोष्टी विचार प्रसंग तीर्थगमनादी योग संयोग दुःख सुखादी सकळ प्रयोग एकमेकाने विंदले. आसन वसन भोजन शयनी सदा सानिध्य मच्छिंद्रमुनी. जैसे अर्भका तानुले मनी माय नातळी होईल. ऐसे मोहाचिया परी षण्मास लोटले ते गिरी. या उपरी गोरक्ष सदनांतरी तीर्थस्थानी जल्पदासे. मग ते श्री दत्तात्रय कारण म्हणे महाराजा त्रिनंदन. तीर्थ केले साधू दर्शन करावा महाराजा. तरी आम्हा आज्ञा द्यावी आता लगोनी येतो. मही धुंडाळल्या संगम प्रवाही साधू मिरविती महाराजा. तरी याचे निमित्ता कारणे आम्ही घेतला आहे जन्म. सकळ जगाचे अज्ञानपण निवटावा महाराज. ऐसे बोलता गौरसूत दत्तग्रीवा तुकावित. आणि पुढील जाणून भविष्यार्थ अवश्य म्हणे पाडसा. मग परम प्रीती स्नेह करुणी बोलविता झाला उभय कारणे. एरी म्हणे करुणी नमन पर्वताखाली उतरले. मार्गी चालता उभय जान परी त्या पर्वता क्षणोक्षण पाहे मच्छिंद्रनंदन. म्हणे प्राण अंतरला प्रेमाश्रू ढाळी नयनी. पुढे ठेवी पदा लागून ऐसे चालता तया आवनी. दूर दुरावा पडला मग मार्ग कर धरून काशीपुरी. चालते झाले ते अवसरी मुक्काम लंगिता धरित्री. प्रयाग सानी पातले तो त्या गावी मूर्तिमंत. दर्य राशी प्रतापदित्य त्रिविक्रम नामे नृपनाथ. धर्म प्राज्ञी नादाचे मग गजवादी रथ संगती. जयांची शर अपरिमिती. तरी अधर्म नाशार्थ निगुती. सैन्य सिंधू मिळाला भद्रासनी तो राजेश्वर. जयांची संपत्ती औडुंबर पाहुणी साधती अमर. हा एक प्रभू म्हणती ते. ऐसे परी राजसंपत्ती परी उदरी नाही संतती. तैशात देही जरा निगुती. प्राप्त झाला बळत्वे परी तो राजा सुगम प्राज्ञे. परोपकारी अपार ज्ञान मूर्तिमंत. जायचे संधान पाळीत असे नेटका. तयांचे राज्यात 52 वर्ण. कोणी न देखो अकिंचन. संत आलिया करती पूजन. सकळ जगी मिरवीत असे 14 विद्या माझी कुशळ. जैसा दुसरा मूषक पाळ. हीन दिनांची माय कनवाळ. आणि काळ तत्काळ शत्रूचा सकळ पुरी देशावर. त्या राजांचा परोपकार त्यामुळे मिरविती सकळ नर. चिंताविरते सुखाने आसो आईसे तेजस्थिती. या देशी पातळी निगुती तेथे सकळ नारी नर क्षिती. विजयी वचनी गैवरले या परितयांची गृहस्वामिनी. जिये मिरविती ज्ञान खानी प्रतिवर्ता सौदामिनी. षडार्ण वगुणी गुणास्वी की रावत उत्तम धवळार. ते दिसती ते स्तंभाकार परी की संसारमयीचा हंकनार. अनंत रूपी नटलास ऐसे परी राजयुती. परी जरा पाहुणी रायाप्रती. तेने बाहेर होणी चित्ते माझी पडली असे. म्हणे रायाचे सकळ अवसान. जिंकून नेले आहे जरेने. नेनो दिवस येईल कोण संगतीसी सोडवाय. ऐसे चित्ता व्यापली चित्ती. तो रायासी भरली आयुष्यभरती. तप्त शरीरे पाहुणे वृत्ती. गमन करीती परत्र. प्राण सांडून शरीरात ते गेला असे निराळ पंथे. मही उरले असे प्रेत. झाला आकांत राज्यात. पवित्र नामी रेवती ललना. अट्टहास करी शोकरुंदना. ते चिरिती इतर जना. दुःख प्रवाह लोटला असे. आठवणी त्रिविक्रम रायाचे गुण. परम आक्रांती जन म्हणती. पुन्हा या रायाचा मन होणार नाही दुसरा. मोया अट्टहासे घरोघरी जन. नारी नरादी दुःख संपन्न. तरे संधित गावी येऊनी. नाथ तेथे पातले. तेथे क्षत्र महान प्रयागस्थान. उभय संचरती तया कारण. तो गृहागृही दुःख निमिग्न. शोकाकुलित मिरवले. कोणी शरीर टाकीती अवनी. कोणी पडेले मूर्छा येऊनी. कोणी योजने हृदय पाणी धबधबा पिटिती तो. कोणी येऊनी पिशाचेवत. इकडून तिकडे धावत घेत. आहा म्हणून शरीरात ते धरणीवरी ओसंडती.
कोणी धरणीवरी आपटे ती भाळ, रुधिर व्यक्त करुणी बंबाळ, हा त्रिविक्रमराव भूपाळ. सांडून गेला म्हणता ती, ऐसे परी एकची आकांत, नारी नरादी बोलती समस्त. ते पाहुणी मच्छिंद्रात परमचिंती कळवला, सहज चालता तेत पंत, ठाई ठाई उभा राहत, त्या रायाचे गुण समस्त आठवणी रडतात. धर्म प्राणिक रायांचे गुण मोहकपणी होता श्रवण, तव ते वेळी ते मच्छिंद्र नंदन मोहदरीत रिगत असे, मनात मने धन्य पुरुष दयासाठी जग पिसे, झाले आहे तस्मात यास राव उपकारी वै वाटला. तरी हा ऐसा भलतेपणी राव मिळाला आहे अवनी, तरी या ते पुन्हा आणून देहगत करावा. ऐसे योजनी स्वचित्तात राय पाहे रायाचे आयुष्य भरत, तव तो राव तितुक्यात निरामयी पोचला. राव नुरलासे जीवितपणी मिळाला ऐक्य ब्रह्मचैतन्य, ऐसे देखता अजीवितपणी मग उपाय ते हरले. की मुळीच बीजा नाही ठाव, मग रूकपत्र केवी हेलाव, तेवी जीवितपणी राणीव नाडूतपणी उरलासे. मग स्तब्ध होनी मच्छिंद्रनंदन परतला झाला ग्रामातून, परी मच्छिंद्राहुनी गौरनंदन कळवळला स्वचित्तात. राजभागी जगाचे बोलणे ऐकून या गौरनंदा, ते मोहे चित्त स्फोट होऊनी अश्रू ढाळी नयनाते. ऐसे स्थिती ग्रामातून निघते झाले उभय जण, तो ग्रामाबाहेर नितांत काननी शिवालय देखील. ते पाहुणे एकांत सान जाते झाले तया कारण, तो पलीकडे मोहक जन प्रेत संस्कार मांडिला. प्रेस स्कंदी वाहुनी चतुर्थ येथे झाले शिवालयात, सर्वे अपार जन विष्ठित शोक सिंधू उपासिती. परी अकळीकपणे वंचना शोक सिंधूची दावी भावना, परम आटुने आपुल्या प्राणा प्रेता लागी कवटाळीती. या परी गावोगावीचे जन तेही ऐकून वर्तमान धाव घेते आक्रोशपणे आप्त जनांसारी. ते पाहुणी या गोरक्षनाथ परम कवळून या चित्तात बोलता झाला मच्छिंद्रा, ते आयुष्या पुरुषा उठवावे. मच्छिंद्र ऐकून तयांची वाणी उगाची बैसे म्हणे तया लागुनी, परी स्थिर नव्हे गोरक्ष मुनी पुन्हा वागुतर देत असे म्हणे, जरी तुम्ही न उठवाल याते तरी मी उठविणे स्वसामर्थ्ये. मच्छिंद्र म्हणे, तुझे सामर्थ्य त्यास उठवावे नसे की. ऐसे ऐकून गोरक्ष वदत म्हणे, याच्यासाठी वेचणे जीवित परी चुकी करीन सकळ जनांदी. निश्चयसी मारा जरी न उठवे माझेनी राजा, तरी अग्नित ओपिन शरीर ओझा, हाची सिद्धार्थ पण माझा निश्चयसी वरील असे. जरी ऐस्या बोला समस्त तरी माते न घडे नाथ, तरी रौरव भोगीन कोटी वर्षात कुंभीपाक मारा. ऐसे बोलत दृढ तो उच्चरण, मग बोलता झाला मच्छिंद्रनंदन, आहा अवस्था शोधाविन व्यर्थ काय वदलासी. सारोकपणे केलासी पण राव उतरला जीवितवे करून, ब्रह्मरूपी सनातन ऐक्यरूपी मेळ झाला. ऐसे बोलता वसु आत्मजे, मग तो गोरक्ष महाराज हृदय शोधिता तेची ओज लक्षापरी भासले. मग म्याल करुणी वंदन म्हणे, आता अग्नी येईन. मग प्रत्योदक तेथून उठून काष्टा लागी मिळविले. ते पाहुणी मच्छिंद्रात परम झाला भयभीत चित्ती, म्हणे हा प्राणा ते चुकणार नाही द्यावाय. जेने वडे आणण्याकरिता चक्षु काढून आपुले हातात, तो शविला विप्रद्विहिता निभर गट्ट हा असे. मग पाचारुनी गोरक्षा ते बोलता झाला प्राजळवंत, म्हणे बारे सुखी करावे जनांत, या लागी वदलासी. तरी जनांचे उपकारास उदार झालीसी प्राणास, चित्ती तुझे समाधानास विचारे ऐकावा. मी याची देहस्थिती होतो रक्षावाय तुझा होत, परी बा माझ्या शरीरास 12 वर्ष संभाळी. 12 वर्ष झाली या पूर्ण, पुन्हा येईन देहात अंतर्गत होऊन, सकळ जगाचे करू कल्याण उपकारी मिरवेन वा. ऐसे बोलता मच्छिंद्रात अवश्य गोरक्ष म्हणत. मग शीघ्र सांडूनी शरीरात ते राया शरीरी संचरला परी मशानमयी उठोनी बैसला राज्य दे. ते पाहुण्या लोक सर्वस्वी आनंद सहित मिरवले. जैसा पक्षी मांडीला ठाव मिरवे वृक्ष अन्य वाव, तेवी देहाते सांडूनी बरावे राव देही संचरा. लोक म्हणती आम्हा प्रजे कारण, मोहे विष्टिले हरिहराचे मन. म्हणून होऊनी सुप्रसन्न राया लागे जीवविले, एक म्हणती आयुष्य होते काळे हरण केले जीवित. चुकारपणे समजावून मागुते जीवाविले रायाते. असो ऐसा बौद्ध प्रकरणी आनंद वदलासे जगाशी वाणी, मग ते परमार्श करुणी स्वस्थानासी पातले. विधिवत कननाचा पुतळा करुणी मशान क्रिया संपादुनी पाहते झाले आपुले स्थान आप्तजनांसमेत. एरीकडे शिवालयात सचिष्य महाराज गोरक्षनाथ रक्षावाय गुरुचे प्रेत स्थाना लागी विचारी. तो तितुक्यात आली पुजारी न होती शिवा शैव गुरुविनी, तिये लागी पाचारून वृत्तांत निवेंदी. म्हणे माये रायाकरिता आणि प्रजेची धरुणी ममता, मम गुरु मच्छिंद्र केला सरता राज्यदेहकाराने. तरी आता श्री गुरुचे प्रेत कवण्या ठाई रक्षू भयाते. जरी तुझला हाय माहीत ठाव माते सांग की, ठाव तरी म्हणशील कैसा गुप्त जगांत न कळे लेशा. पूर्ण झाली 12 वर्ष पुन्हा श्री गुरु उठेलो, तरी तू ठाव ऐसा मनात सांगून दृढ रक्षी प्रेत, आणि स्वचित्ती रक्षुण्या मात गुप्त जगी वर्तते तो.
तरी या क्रमासी साक्षभूत तुझे माझे उभय चित्त ही गोष्ट कळता जनांत परम विक्षेप वाटे लगे. तरी आता चिंतार नव झाले कर्म वानळ देही धैर्य जळाचे प्रवाहडोई गुप्त या ते रक्षावे ऐसे बोलत तप प्रार्थनी अवश्य म्हणत शैवराने. मग त्या शिवालयामध्ये नेवणे गुप्त गुहार धावित असे. तेही गुप्त गुहार जगात माहीत नव्हते की चिरात ते दावणी गोरक्षनाथ तुष्ट केला स्वदे. मग तो गृहग्रामीचे मुख मही विदारुणी पाहे देख उत्तम ठाव लक्ष्मी तेथ प्रेत त्यात ठेवीत असे. प्रेत ठेवून या गुहागृहात अच्छा दिले त्वरित गृह लक्षुनी पुन्हा आलयात येऊन या बैसला. बैसे परिशेव कांता म्हणे महाराजा गोरक्षनाथा 12 वर्ष तर रक्षण प्रेता निश्चित केला असे. परी बोले शरीर कैसे राहिले साचोकार एक दिन नवे संवत्सर 12 निश्चय केला असे. ऐसे ऐकून तिची वाणी गोरक्ष म्हणे ओ शुभाननी चिरंजीव पद देह लागून मच्छिंद्रनाथ विरोध असे. तरी हा देह नाश रहित आहे माया प्रळयवंत परी ऐसी जगात मात प्रविष्ट न करे जनने. ऐसे उत्तर सांगून ती ते उभय चित्ती मिळविले शांत तो इकडे नृपनाथांतपुरी पातला. परी तो त्रिकाळ ज्ञानी चांचराना घे प्रज्ञे लागून जेवी महितगार पूर्वीचे सदनी राज्य भुवनी वर्तत असे. असं गेली या अंतपुरात रेवती कांत प्रज्ञावंत मंचकी नेवणे आपुला नाथ प्रीती आदरे आदरिला. स्नान भोजन झाले उपरी राव बैसला मंचकावरी अंकी वैसवनी सद्गुण लहरी अनंत वलगणे ओदत असे. परी जे कांता पुसे त्याती तेही प्राणिक प्रांजळ सांगत गुप्त प्रकटला वृत्तांत उत्तर देत असे. व्यंग रहित बोले वचन करी कांतेचे समाधान यावरी द्वितीय दिनी मंगल स्नान करून सभे बैसला. तेथेही राजवैभवाकारणे अचूक वर्त सकळे प्रकरणी मंत्री आणि सकळ जन भिन्न काही दिसे. न्यायनीती झाला वैवाट माहिती समान परतती पाठ स्नेह कृता समान लोट राया समान वर्तते. या उपरी नित्य चतुर्पुरारी सकळ वैभवे वना करी स्वारी शिवदर्शना ग्रामाबाहेर त्याची देवळा येत असे. प्रथम दिवशी येता राव शिवालयी उमाधव वंदिता देखोनी गोरक्ष प्राज्ञा अतीव संपादनी पुसत आहे. म्हणे नाथ जी आदेशवंत किती दिवस आला येत कवन स्थळी वास्तव्य करीत कवन नाम मिळत असे. उभा राहुनी ऐसेनी ती गोरक्षा ते पुसेनुप्रती संपादने ती जगाप्रती दृढा दावी महाराजा. परी तो चाणाक्ष गोरक्षनाथ संपादने उत्तर देत मग उत्तर करून मयी ते शिवालय संचरले परी गोरक्षका ते घेऊन गेला सो सांगा ते शिवालय नेमिला एकांत राव पुसे गोरक्षनाथ हास्य संकेते कुणे करून म्हणे देहाती बंद अन्न साधन कैसे रीती केले रक्षण ठाव लक्षोनी निटक. मग तो प्राणिक गोरक्षनाथ बर भाषा सांगत सर्वे घेऊन खून दावीत गृहागृही राया ते आई असो ऐसे केली या पाठी गोरक्ष केली या खून दृष्टी. मग काही शने बैसुनी तळवटी राव साना पै गेला परी प्रतिदिनी राव येत असे शिवभुवनी आपुल्या शरीर ठाव लक्षुनी शिवा नमुनी जात असे. शन एक बैसुनी गोरक्षा जवळी दावीत भक्ती प्रेम नवाळ आणि चित्ताचे संशय काजळी फेडून जात स्वसाना ऐशिया परी वही वाटता 3 मास लोटले पंता. या उपरी एके दिवशी बैसता गोरक्ष पुसे राया ते आम्ही जातो तीर्थटनासी आपण असावी योग शमेशी दृष्टी ठेवून स्वहितासी स्वशरीरासी रक्षावे. अवश्य त्याते भूप म्हणत स्वधर्म ठेवू स्वशरीरात ते आपण जावे स्वचित्ती ते तीर्थानी गमावे. ऐसे वदनी गोरक्ष ते भूप पातला स्वस्थानात एरीकडे गोरक्षनाथ तीर्थस्थाना वैवटला. साई लोटले षण्मास रेवती कांता रती सुखास ऋतू संधी रेत गर्भास गरोदर पै ते झाले. दिवसेंदिवस 9 मास लोटले गेले गर्भास सुदीठ दिनी प्रसूतीस रेवती कांता होत असे. प्रसूत झाली मदनाकृती बाळ माय रेवती बाळार्क करणे तेजोत्पत्ती बाळ दृष्टी देखील त्यासी लोटले 12 दिवस आनंद उत्सव पाल खास बाळ पाहुळ नोनी नाम त्यास धर्मनाथ ठेवले. त्यासही लोटली 5 वर्षे तो एके दिवशी शिवालयात घेऊन पूजेचे बकास राजा राणी पातळी सर्व परिचारिका पंचशत लावण्य लतिका चपळवंत की राजा नवली वीच्या लहरी अद्भुत रेवतीसी मिळविल्या. असो रेवती दासी सहित संचोरण शिवालयात प्रेमे पूजितासी उमाकांत शुद्ध भावे करुण्या पूजा सांग झाली अवरी शिवा प्राथित असे वागोत्तरे. हे महाराज त्रिपुरारी उमापती महानुभावा तरी ऐसे करावे कृपानिदा श्री राया त्रिविक्रमारा आधी माते मरण देऊनी साधी सुवासिनी तू माझे हे ऐसे वदता वाघ सुगरिणी गदगदा ऐसे शैवराणी. ते रेवतीने पाहुणी ती लागी पुसते म्हणे माय ओ शैवदारा तुझा हसू का आले वागोदरा हास्य म्हणे हास्य तव उत्तरा सहज आननी आले हो. ए रेवती म्हणे आश्चर्य विन न यावे विकासीपणा
म्हणा. तरी तू माये प्रांजळ वचन सांग संशय सोडून तव ती बोले शैवराणी म्हणे माय वायसे चिन्नी तू ते वत्ता कहाणी उपऱ्यास होईल गे. तरी माये माझे चित्त वदावाया होते भयभीत नेनो कैसी पुढील मात घडून येईल कर्मात. आम्ही दुर्बळ तुम्ही समर्थ सहज कोपल्या घेईल होईल घात. पतंग पश्चाताप पळया नळात जेवित्वा ते उरेना की केसरी गृही अन्याय केलिया जंबुक जेवे जाये की नगर पेटत कोणे वाचावे जीवित्वा ते हे माते. ऐसे बोलत शैवराणी रेवती म्हणे माय बहिणी निर्भय होनी तुवा म्हणे रहस्यासी निरोप राव आणि माझे काही भय असेल तुझे देही तरी आम्ही सहसा कोप प्रवाही तुझवरी नक. ऐसे बोलूनी करतळ भावास रेवती दैव शैव कांतेस सकळ करुणी हरुणी संशयास म्हणे वार्ता वदा आता. तरी ती प्रांजळ बोले वाणी मग परिचारिका बाहेर काढून म्हणे सांगेन व एकांत बोनी एकांत स्थानी पै गेल्या. एकांतलाया गेल्यावरी बोलती झाली शैवराणी म्हणे माये तू सुहासीन स्वदेही काही नाहीस जाणपा. राव त्रिविक्रम मृत्यू पावला तयांचे देही मच्छिंद्र संचारला. आपला देह येथे सांडलेला शिवालया माझ्या तव तयांचा शिष्य गोरक्षनाथ गृहागृही ठेवून गेला प्रयत्न. द्वादश वर्ष नेमस्त नेम केला उभयंतानी द्वादश वर्ष सरल्या शेवटी मच्छिंद्र वर्तेल स्वदेह राठी. ऐसी कथा माझी दृष्टी झाली असे जननीये तरी तूच वैधव्यपण असोनी बोलसी सुहासीन म्हणून हास्याले मज लागून जान जननी निश्चय ऐसे ऐकुनी रेवती सती म्हणे धावी का मच्छिंद्र प्रेताप्रती एरी म्हणे एरी अवश्य म्हणून युक्ती गुहेमध्ये नेत असे म्हणे माय ओ याची ठाई आच्छादीला मच्छिंद्र देई तरी मही विदारुणी गृहागृही निदृष्टी पाहे का. ऐसे बोलून दाविले तिथे शिवालय गेली त्वरित एरीकडे संशयवंत रेवती स्थान गेलीसी परी एकांतासी विचार या करी आपुले मानसी चित्ती म्हणे प्रतिवर्ता नेमासी दैवे करून नाडिले. नाहीसे परी सचितार्थ घडणार घडून आले निश्चित परी पुढती आपुले हित विलोकावे आपणची पती निर्वर्तल्या पाठी लादली मच्छिंद्र वीर्य कोटी परी पाहत पातक दृष्टी वंश वेले दिसे. पूर्वी भरतवंश काढून वासवीर्य केला उत्पन्न त्याही पुढे कुंतीरत्न त्याच नेत्याचरण पंचदेवांचे वीर्य घेऊन निर्माण केले पाचही जण तस्मात वंश वेली कारणे शिष्ट देह अर्पावा. तरी हा विचार पातक रहित घडून आला यज्ञा तीत परी द्वादश वर्ष होता भरित पुन्हा अनर्थ होईल हा. मच्छिंद्र जाईल स्वदेह करणे सूत धर्मनाथ आणि स्नान राजवैभव असरास धरून कवन रीती राहील की. त्रिविक्रमदेही तपोबळ आहे म्हणून युवती बाळ तो गेलिया सावली शीतळ मज लागी मिळेना. तरी आता करावे कैसे दृष्टी पावे मच्छिंद्र देहास दृष्टी पाहिल्यावरी विना करून या सांडावा. देह झाले अच्छिन्न भिन्न मग कैसा संचरले मच्छिंद्र नंदन मुळीच बीज केल्या भस्म बाहेर काही उगवेना. ऐसा विचार करून चित्ती एक परिचारिका घेऊन सांगती गावाबाहेर मध्यरात्री येऊन पोचले. आणिक एक गुप्त राठी दोन सबळ घेतले होते कामाटी तोरे घेऊन शिवालया पाठी गुहद्वार विधारिले. मोकळे केले गुहाद्वार करते झाले सात संचार जाताचे ते कलेवर मच्छिंद्राते देखील. परी ते कलेवर तेजपुंज की संजीवपणी दिसे सहज माणिक वर्णी सविता राजतीये लागी बासले असो ऐसे तेजोराशी मग शस्त्र घेऊन असती मासासी रती रती छेदुनिया तयांसी बाहेर तई काढिले मग भाग टाकून काननात विखरून दिले पृथक पृथक ते तरी समान रज समस्त ठाई ठाई टाकेले परी पातळपणी रजाची होय मिळवणी ऐशा परी त्यासी करोनी सोसानासी गेली ते. गृहागृहीचे मुख आच्छादोनी जैसे होते तैसे करून एरी घडल्या कारण उमा जागृत झाली असे मग प्रत्यक्ष होनी बोलत म्हणे महाराज हे कैलासनाथ जागृत व्हावे विपरीत पंथा अघटित झाले महाराज तुमचा मच्छिंद्रनंदन गेला आहे स्वदेह सांडून परी रेवती दारा येऊन विध्वसिले शरीरासी ऐसे ऐकता उमेची मात खडबडून उठला कैलासनाथ हृदयी पहाये तो विपरीत मच्छिंद्र वर्तला. मग आंबेसी बोलता झाला शिव वचन म्हणे माझा आजा गेला प्राण परी उमे यक्षिणी बोलावून सकळ शरीरे वेचिका असती त्वचा मांस सहित रती रती भाग वेचून समस्त एकत्र करून कैलासात यक्षिणी असी पाठव अवश्य म्हणून नागा मजा यक्षिणी पाचारी विजय ध्वजा कोटी चामुंडा विभाग काजा महिला गे उतरल्या. त्या ते पाहुणी माय भवानी येताची सांगे कार्याला कोई मच्छिंद्र शरीर समस्त वेचून स्वर्गानावे म्हणत असेल. कैलासगिरी शिवगण बहुत त्यात वीरभद्र मम सूत तया हाती ओपुनी समस्त प्रेत रक्षण दृढ सांगा. ऐसे सांगून क्षणिक वार्ता मही संचरला समास शोधार्थ सकळ शरीर वेचून तत्वता कैलास भुवनी चालेल्या.
कोटी चामुंडा प्रतापवंत यक्षिणी स झाल्या स्वर्ग स्थित कैलासगिरी मग जात वीरभद्रात निवेंदले म्हणती परमहर्ष करुणे हे महाराज शिवगणी राजेश्वर भद्रासनी वृत्तांत ऐकावे आमुचा तुमचा शत्रू पूर्ण अवचट पावला आहे मरण रती रती देहाचे भाग जमवून आम्ही आणले महाराज तरी तो शत्रू म्हणशील कोण या भूमंडळा मच्छिंद्र नंदन त्याने आम्हासी नग्न करून परलज्जे विटंबिले अष्टभैरव पाहुनी धरणी विटंबिले दशा करुणी रुधिरपूर लोटिनी अवनी विगत कळा वरिले आणि तुम्हा सवे घेतले कटक मौळी पर्वत देवनी देक वायुसुत करुणी अधिक विटंबिले महाराजा सकळ देवांचा शत्रू कुजात बरा दैवे पावला घात तरी आता प्रतापवंत दृढ धरी शरीर रक्षावे या मच्छिंद्राचा शिष्य गोरक्ष तो परम प्रतापवंत दक्ष तो जिंकून नेईल शरीर प्रत्यक्ष तरी सावध राहावे सहज स्थितीने दैव्य करून शत्रू पावला आहे मरण हाला वाचून फेडविले हर्ष करून तुम्हा आम्हा दैवाने ऐसे सांगून ही हर्षयुक्त परी वीरभद्र तोषला आपोले चिंतात मग भैरवादी समस्त आहा म्हणतात मग 84 कोटी 72 लक्ष शिवगण प्रतापी महादक्ष मच्छिंद्र शरीर वेष्टुनी प्रत्यक्ष रक्षणार्थ बैसविले कोटी यक्षिणी चामुंडांसहित डंकिनी शंकिनी पाताळ्या समस्त अस्त्र शास्त्रादी होऊन उदित रक्षण करती शरीराचे एरीकडे त्रिविक्रम देहाते प्रतापशीळ जो मच्छिंद्रनाथ नित्य येऊन शिवालयात गृहागृही रक्षित असे परी तो ठाव जैसा तैसा दिसून येत दृष्टी बासा मग स्वस्थ भोगी संपत्ती विलासा राजासनी बैसल्या परी शरीरा झाला तो प्रयास हे माहीत नव्हते काही ध्यास सदा भोगी संपत्ती विलास राजभुवांना जात असे ऐसे नित्य राजा विलास लोटून गेली वर्ष दादर्श तो एरीकडे तीर्थाटाना असा गोरक्ष सावध झाला असे तरी तो गोरक्ष पुढील अध्यायी काय करील तो प्रताप प्रवाही तरी श्रोते अवधान द्यायी सिद्ध करा पुढारी अवधान पाहुणी अर्थ बहुत कथा वदेल धुणीसूत मालून हरारीचा शरणागत दास संतांचा असे की स्वस्ती श्री ग्रंथ भक्तिसार समस्त गोरक्ष कावय किमयगार सदा परिषोत्तम भावी चतुर द्वात्रिश अध्याय घोडा अध्याय ओव्या श्रीकृष्ण भवतो नवनाथ भक्तिसा द्वात्रिशमाध्याय समाप्त ओम गुरुदेव दत्त ओम ज्ञानी शिव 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 शंभो